शेनवारा पर्वरी सचिवालयांत गोंयचे सुपुत्र आनी फामाद न्यूरोसर्जन डॉ. पी.एस. रामाणी हांचे निरोगी जीवन ह्या विशयाचेर मार्गदर्शन कार्यावळ जाली. तांणी आमदार आनी आदल्या आमदारांक निरोगी जीवन कशें दवरप ताचेर मार्गदर्शन केलें. ह्या वेळार उपसभापती मायकल लोबो आनी विरोधी पक्ष फुडारी बाबू कवळेकार हांचें उलोवप जालें. आरडेक्स गोवा ब्युरो रिपोर्ट. मुख्य गोष्ट म्हणजे आहारावर कठोर नियंत्रण. आपणच नाही, लोकांना पण ना, सगळ्यांना आहारावर नियंत्रण ठेवायला. मी बऱ्याच संस्थांशी, जगातल्या संस्थांशी संबंधित आहे. त्याच्यामुळे मी स्वतःला डॉक्टर रामाणी सायंटिस्ट समजतो. सायंटिस्ट कशाला समजतो? रिसर्च करतो. रिसर्च, बरोबर. रिसर्च म्हणजे काय? तुम्ही आता शब्द तर बोलला, रिसर्च. रिसर्च म्हणजे जे आहे तेच आम्ही परत शोधून काढतो. खरं म्हणजे आपल्या हिंदी संस्कृती फार श्रीमंत आहे. सगळं त्याच्यामध्ये आहे, नाही असं कुठलंही नाही. पण काय होतं, आम्ही विसरून जातो, आठवण येत नाही. आमच्या वैद्यक शास्त्रामध्ये बरीच मॅगझिन आहे, सायंटिफिक मॅगझिन आहे. त्याच्यात इंग्लंडमधून प्रसिद्ध होणारं लॅन्सेट म्हणून मॅगझिन आहे. त्याच्यात हल्ली एक रिपोर्ट आला होता की आपलं आरोग्य एवढं सुधारलं आहे की दरवर्षी येणारी जन्माला मुलं कमीत कमी 50% तरी 100 वर्षे टिकणार. ही झाली त्यांची गोष्ट हो, वेस्टर्न लोकांची. पण आपलं काय? बरं 50 नाही, समजा 40, 30, 20, समजा 15% तरी जन्माला आलेली मुले गोव्याला 100 वर्षे टिकायला लागली. तर आणखी 20-25 वर्षांनी तुम्हाला मिरामारला सकाळी यशवंतराव 105 वर्ष, गोविंदराव आणखीन तो 108 वर्ष म्हणतो, डिसुजा येतो इतक्या, मी 102 वर्षाचा असं सगळे चाललेले गोष्टी करीत दिसणार तुम्हाला. विचार म्हणतो काय भगवंता येणार नाही उद्या, कुठे घ्यायचं? विसरून गेला काय? तुला माहित नाही त्याचा 108वा बर्थडे आहे, तुम्हाला जायचंय आपल्या सगळ्यांना. हो बरोबर. अरे वयामध्ये जरा आपण कमी होते, आपण जाऊया सगळं. अशा गोष्टी करीत आनंदाने मिरामारच्या फेरी मारत असणार सगळे लोक हे दिसतं. But I feel that this type of programs organized by the Goa Legislature, Secretariat, our Assembly, more and more numbers of especially MLAs, because we do not know, because there is so much of pressure on us. People come from early morning till late night, and our mind is always in thoughts, चितप वाटता, काम चालूच असतात. कितलेच भाषेची कामां येतात. लोक आपले जे दुःख असतात ते आमकां येऊन सांगतात. And we go on listening. We try to give solutions. But in that, we forget sometimes that आमचे हेल्थ आम्ही पळयला जाय, चेकअप केला जाय. Do we do exercise in the morning? Do we do yoga in the morning? There are so many things like we neglect ourselves. मनशांचे ज्याचे बुकां सुद्दां आयिल्ले आसात, त्यांचे अनेक वाचप गोंयकारांनी केले आसतले. असले व्हड मनीस आनी जे मूळ गोंयकार आनी हेंचें मार्गदर्शन आमचे खातीर, तुमचे खातीर सगळ्यांक हांगा अवेलेबल करप, उपलब्ध करप हें एक मोठें काम.